नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC एज्युकेशन सेंटर या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लोकसभेचा सभापती हा टॉपिक इन डिटेल डिस्कस करूयात. या टॉपिकमध्ये आपण सभापतीची निवड, कार्यकाळ, पात्रता, भूमिका, सभापतीचा इतिहास, त्यांची कार्ये, अधिकार इत्यादी बाबीबद्दल जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण सभापतीचा इतिहास जाणून घेऊयात. 1921 मध्ये भारत सरकार कायदा 1919 मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म्समधील तरतुदीनुसार सभापती हे पद अस्तित्वात आलं होतं. त्यावेळी 1947 पर्यंत सभापतींना अध्यक्ष आणि उपसभापतींना उपाध्यक्ष म्हटले जाई. 1921 पूर्वी भारताचा गव्हर्नर जनरल केंद्रीय विधिमंडळ परिषदांच्या बैठकाच्या अध्यक्षस्थानी असायचा. 1921 मध्ये गव्हर्नर जनरलने फ्रेडरिक व्हाईट यांना पहिले सभापती आणि सच्चिदानंद सिन्हा यांना पहिले उपसभापती म्हणून केंद्रीय विधिमंडळात नॉमिनेट केले होते. त्यानंतर स्वातंत्र्यानंतरचे पहिले सभापती गवा मावळणकर आणि पहिले उपसभापती होण्याचा मान अनंतशयनाम अय्यंगर यांना मिळाला होता. 10व्या लोकसभेपर्यंत सभापती उपसभापती हे सत्तारूढ पक्षाचे असायचे, पण 11व्या लोकसभेपासून सभापती हा सत्तारूढ पक्षाचा आणि उपसभापती हा मुख्य विरोधी पक्षाचा आहे. आता आपण सभापतीची निवड कशी होते ते बघूया. पहिल्या बैठकीनंतर लोकसभा आपल्या सदस्यामधून एकाची सभापती म्हणून निवड करते आणि राष्ट्रपती सभापतीच्या निवडणुकीची तारीख ठरवतो. तर सभापतीचा कार्यकाळ किती असतो ते बघूया. तर नवीन लोकसभेची पहिली बैठक होण्याआधीपर्यंत सभापती पदावर राहतो. आता आपण सभापती पदाच्या पात्रता बघू. जेव्हा सभापतीची निवड होते तेव्हा तो लोकसभेचा सदस्य असायला हवा, त्याने वयाची 25 वर्षे पूर्ण करायला हवी आणि शेवटी तो भारताचा नागरिक असायला हवा. सभापतीला पुढे कोणत्या प्रकारच्या भूमिका पार पाडाव्या लागतात ते आपण बघूया. पहिली म्हणजे सभापती हा लोकसभेचा प्रमुख आणि मुख्य प्रतिनिधी असतो आणि लोकसभेचा प्रमुख प्रवक्ता असतो. त्यानंतर सर्व संसदीय बाबीमध्ये सभापतीचा निर्णय अंतिम असतो. गृहामध्ये सभापतीला मान तसेच सर्वोच्च अधिकार असतात आणि सभापती ज्या समितीचा सदस्य असतो तो त्या समितीचा अध्यक्ष असतो, जसे की व्यवहार सल्लागार समिती म्हणजेच बिझनेस ॲडवायझरी कमिटी, नियम समिती आणि सर्वसाधारण उद्देश समिती. आता आपण ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्सीनुसार लोकसभेच्या सभापतीचा कितवा क्रमांक लागतो ते बघूया. ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्सीनुसार पहिला क्रमांक राष्ट्रपतीचा लागतो, त्यानंतर उपराष्ट्रपती, त्यानंतर उपराष्ट्रपतीचा दुसरा क्रमांक लागतो, पंतप्रधान तिसरा, चौथा राज्यपाल, पाचवा माजी राष्ट्रपती आणि 6वा क्रमांक लोकसभेच्या सभापतीचा लागतो. 6व्या क्रमांकावर सभापतीसोबत चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांचा सुद्धा नंबर लागतो. आता आपण सभापतीची कार्य बघूया. सभापतीला 3 स्रोताकडून अधिकार व कार्य मिळतात. त्यामध्ये पहिलं म्हणजे भारताची राज्यघटना, दुसरं म्हणजे लोकसभेच्या कामकाजाची पद्धती, प्रक्रिया यांचे नियमन आणि तिसरा स्रोत म्हणजे संसदीय परंपरा. या 3 स्रोतापासून सभापतीला अधिकार व कार्य मिळतात. आता आपण सभापतीचे कार्य बघूया. कामकाज करण्यासाठी आणि त्याचे नियमन करण्यासाठी तो गृहात अनुशासन आणि योग्य वातावरण ठेवतो, ही त्याची प्राथमिक जबाबदारी आहे. दुसरं म्हणजे गणपूर्ती, म्हणजेच गृहात एकूण सदस्य संख्येच्या 1/10 उपस्थिती नसेल म्हणजेच गणपूर्ती होत नसेल तर तो गृहाची बैठक स्थगित किंवा बरखास्त करू शकतो. सभापती पहिल्या टप्प्यात मतदान करत नाही, पण मते जर समान झाली तर तो निर्णायक मत देऊ शकतो. म्हणजेच गृहात कुठल्या एका विषयावर निर्णय घेण्यासाठी जेव्हा मतदान केलं जातं तेव्हा जेव्हा मते सारखी पडतात तेव्हा सभापती निर्णायक मत देतो, म्हणजेच त्या विषयावरील कोंडी म्हणजेच डेडलॉक फोडतो. यामुळे सभापतीचे स्थान निष्पक्ष बनते. सभापती हा संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतो. जेव्हा संसदेतील 2 गृहामध्ये एका विधेयकाबाबत मतभेद निर्माण होत असतील तेव्हा अशा प्रकारचे मतभेद दूर करण्यासाठी किंवा कोंडी फोडण्यासाठी राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलावतो. अशा बैठकीच्या अध्यक्षस्थानी सभापती असतो. जेव्हा सभापतीचे पद रिक्त असते तेव्हा उपसभापती हा बैठकीचा अध्यक्ष असतो. उपाध्यक्ष पद सुद्धा रिक्त असेल तेव्हा राज्यसभेचा उपाध्यक्ष संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतो. राज्यसभेचा अध्यक्ष संयुक्त बैठकीच्या अध्यक्षपदी राहू शकत नाही, कारण राज्यसभेचा अध्यक्ष हा संसदेचा सदस्य नसतो, म्हणून तो संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी राहू शकत नाही. त्यामुळे राज्यसभेचा उपाध्यक्ष हा बैठकीच्या अध्यक्षस्थानी राहतो. आणि जेव्हा राज्यसभेचा उपाध्यक्ष याचे पद सुद्धाही रिक्त असते
तेव्हा गृहातील सदस्यापैकी एकाची संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी नियुक्ती केली जाते. परिशिष्ट 10 मधल्या पक्षांतराच्या कारणावरून उद्भवणाऱ्या लोकसभेच्या अपात्रतेच्या प्रश्नाबाबत सुद्धा सभापती निर्णय देतो. अशा निर्णयाचे न्यायालयात ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजेच न्यायालयीन पुनर्विलोकन करता येते. असा निर्णय 1992 मध्ये सुप्रीम कोर्टने दिला होता. आणि शेवटी सभापती हा लोकसभेच्या सर्व संसदीय समित्याचे अध्यक्ष नियुक्त करतो. आता आपण विधेयकाबाबत सभापतीला कोणते अधिकार आहेत ते आपण बघूया. एखादे विधेयक अर्थविधेयक आहे की नाही याबाबतचा सभापतीचा निर्णय हा अंतिम असतो. जेव्हा अर्थविधेयक शिफारसीसाठी राज्यसभेकडे पाठवलं जातं आणि मान्यतेसाठी राष्ट्रपतीला सादर केलं जातं, त्यावेळी हे विधेयक अर्थविधेयक आहे असं सभापती प्रमाणित करतो. आता सभापतीचं पद हे रिक्त कधी होतं ते आपण बघू. जर सभापती लोकसभेचा सदस्य राहिला नाही तेव्हा सभापतीचं पद रिक्त राहू शकतं, किंवा जर सभापतीने उपसभापतीला लिखित राजीनामा दिला तेव्हा सुद्धा सभापतीचं पद रिक्त राहू शकतं. आणि लोकसभेच्या सर्व सदस्यांनी बहुमताने ठराव संमत करून सभापतीला पदावरून हटवलं तेव्हा सुद्धा सभापतीचं पद हे रिक्त राहू शकतं. आता सभापतीला पूर्णपणे काढून टाकण्याची पद्धत, पूर्ण प्रोसिजर आपण बघूया. सभापतीला पदावरून काढण्यासाठी लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताचा म्हणजेच 50% सदस्य प्लस 1 सदस्याने पूर्ण बहुमताचा ठराव संमत करावा लागतो. साध्या बहुमताचा नाही, पूर्ण बहुमताचा. असा संमत झालेला ठराव सभापतीला 14 दिवसाची सूचना देऊनच मांडता येतो. ज्यावेळी ठरावाला किमान 50 सदस्यांचा पाठिंबा असतो, केवळ तेव्हाच सभागृह असा ठराव विचारार्थ किंवा चर्चेसाठी घेऊ शकतात. आणि ज्यावेळी ठराव विचाराधीन असतो त्यावेळी सभापती गृहाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राहू शकत नाही, परंतु त्यावेळी हजर राहून आपली बाजू मांडू शकतो आणि कामकाजातही सहभागी होऊ शकतो. आणि पहिल्या टप्प्यात सुद्धा मतदान करू शकतो, परंतु समान मते झाल्यास मतदान करू शकत नाही, म्हणजेच निर्णायक मत तो देऊ शकत नाही. आता आपण लोकसभेच्या हंगामी सभापतीबद्दल जाणून घेऊयात. नवीन लोकसभेच्या पहिल्या बैठकीच्या आधी सभापतीचा कार्यकाळ संपतो, म्हणजे संपुष्टात येतो. त्यामुळे राष्ट्रपती लोकसभेच्या सदस्यापैकी ज्येष्ठ सदस्याची हंगामी सभापती म्हणून निवड करतात. राष्ट्रपती स्वतः हंगामी सभापतीला शपथ देतात. आता आपण हंगामी सभापतीचे कार्य बघू. पहिलं म्हणजे हंगामी सभापतीला सभापतीचे सर्व अधिकार असतात. नवीन निवडून आलेल्या लोकसभा सदस्यांना हंगामी सभापती शपथ देतो. हे हंगामी सभापतीचे मुख्य काम आहे. तिसरं म्हणजे नवीन सभापती निवडण्यास तो गृहाला मदत करतो. आणि शेवटी नवीन सभापतीची निवड झाल्यावर हंगामी सभापतीचं पद हे संपुष्टात येतं. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर आपण व्हिडिओला लाईक करा व काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्या कुठल्याही तुमच्या गरजू विद्यार्थी मित्रांना गायडन्सची गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करून नक्की पोहोचवा. तर भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.